नमस्कार, मी सुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय। अनेक बदल स्वीकारून कोकण आता काट टाकतंय। शेतीपासून ते नोकरीपर्यंत शिक्षण, पर्यटन अशा असंख्य क्षेत्रात नव्या संधी निर्माण होतायत। या बदलांचं नवं कोकण घडतंय आणि याचे साक्षीदार असलेले सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांच्याकडून याविषयी जाणून घेणार आहोत। कोकण सात लाईव्हच्या बदलतं कोकण या विशेष भागात सर आपलं मनपूर्वक नमस्कार सर। गेली कित्येक वर्ष तुम्ही मगाशी मी आता ज्या असंख्य क्षेत्रांचा उल्लेख केलाय त्या सगळ्या क्षेत्रात तुम्ही कार्यरत आहात। हे बदल तुम्ही जवळून अनुभवलेत, पण मी सुरुवातीला येईन ते म्हणजे आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय तो म्हणजे शैक्षणिक क्षेत्र जे अतिशय महत्त्वाचं आहे या जिल्ह्याच्या दृष्टीनं। तर इथं कसे बदल घडतायत काय वाटतं? मुळात कोकणमध्ये जे विविध क्षेत्रात बदल झालेत त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण शिक्षण क्षेत्रातील बदलांचा विचार करू। 40 वर्षापूर्वी आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिक्षणासाठी फक्त एकच ऑप्शन होता, तो म्हणजे सावंतवाडीचे राजे, संस्थानचे राजे माननीय स्वर्गीय शिवरामराजे भोसले यांनी स्थापन केलेलं श्री पंचम खेमराज महाविद्यालय। या पंचम खेमराज महाविद्यालयामध्ये त्यावेळी तीनही फॅकल्टी उपलब्ध होत्या। कॉमर्स होतं, कला होतं आणि शास्त्र होतं। आणि कॉमर्स आणि कला असलेली जिल्ह्यामध्ये इतर काही विद्यालये होती, महाविद्यालय, पण शास्त्र हे फक्त सावंतवाडीमध्येच शास्त्र शाखेची उपलब्धता होती। आणि त्यामुळे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून अनेक विद्यार्थी सावंतवाडीमध्ये येऊन त्या काळात शिक्षण घेत होते। तो जर एक ऑप्शन सोडला तर त्यानंतर दुसरा कुठचाही शिक्षणाचा ऑप्शन या जिल्ह्यात विद्यार्थ्यांना उपलब्ध नव्हता। 40 वर्षापूर्वीचा तुम्ही विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की शेतीपूरक व्यवसाय नव्हते, त्यामुळे जो उदरनिर्वाह असायचा हा शेतीवरच असायचा आणि मोठ्या प्रमाणात आपण मुंबईच्या मनी रोडवर अवलंबून होतो। पण नंतर असे बदल होत गेलेत की पुढच्या 10 वर्षामध्ये तत्कालीन आरोग्यमंत्री स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांच्या प्रयत्नामुळे सावंतवाडीमध्ये आयुर्वेदिक कॉलेज सुरू झालं। हा शिक्षणाच्या संधी असलेला या जिल्ह्यातला दुसरा ऑप्शन। मग 1997 मध्ये महाराष्ट्रामध्ये सेना भाजपचं सरकार आलं, ज्यावेळी सिंधुदुर्गचं आणि विशेषतः कोकणचं नेतृत्व विद्यमान सूक्ष्म लघु उद्योग मंत्री माननीय नारायणराव राणे करत होते। त्यामुळे त्यांना जेव्हा सत्तेची स्थानं मिळाली, ते जेव्हा सत्तेवर आले त्यावेळी त्यांनी कणकवलीमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केलं। ते इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केल्यानंतर त्याच्यानंतर काही वर्षानंतर सांगायला मला आनंद वाटेल, आमचे मित्रच आहेत ते उमेश गाळवणकर, बॅरिस्टर नाथपंच्या नावानं त्यांनी एक कुडाळमध्ये शिक्षण संस्था सुरू केली आणि त्या ठिकाणी त्यांनी जवळजवळ आत्ता या घडीला 10 विविध शैक्षणिक उपक्रम सुरू केलेले आहेत। नर्सिंग आहे, डीएड आहे, बीएड आहे, फिजिओथेरपी आहे, असे अनेक 10 उपक्रम त्यांनी आता सुरू केलेले आहेत। आणि ज्या ठिकाणी कुडाळ दशकृषीतली किंवा इतर तालुक्यातली बरीच गरीब होतकरू मुलं आज त्याचा फायदा घेत आहेत। महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यानंतर आणखी एक मला उल्लेख करावा लागेल की आपल्या कोकणचे सुपुत्र तत्कालीन रेल्वे मंत्री माननीय सुरेशजी प्रभू यांनी अणावला नर्सिंग कॉलेज सुरू केलं मानव संसाधन विकास संस्थेच्या वतीनं, ज्याच्या अध्यक्षा सन्माननीय उमा प्रभू मॅडम आहेत। तर त्या ठिकाणी त्या नर्सिंग कॉलेजच्या मुळे या जिल्ह्यातल्या अनेक मुलींना तिथं नर्सिंगचं प्रशिक्षण पूर्ण करता आलं। आणि मला सांगायला याही गोष्टीचा अभिमान आणि आनंद वाटेल की मुंबईसारख्या मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये आज त्यांची प्लेसमेंट त्यांना मिळालेली आहे। दुसरा एक मैलाचा दगड ठरलेला या जिल्ह्यातील शैक्षणिक प्रकल्प म्हणून आपण ज्याच्याकडे अगदी सकारात्मक दृष्टीने पाहू शकू आणि ज्यांनी अगदी अवघ्या अगदी थोड्या कालावधीत उत्तुंग भरारी घेतलीत, ते आमचे मित्र अच्युत सावंत भोसले, भोसले नॉलेज सिटी। भोसले नॉलेज सिटीमध्ये डी फार्म, बी फार्म, इंजिनिअरिंग, डिप्लोमा हे सगळे कोर्सेस आता सुरू झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात तिथं ते शिक्षण पूर्ण केलेल्यांना प्लेसमेंट मिळते आहे मोठमोठ्या कंपन्यांकडून। हा त्यांचा खूप चांगला प्रयत्न आहे। मोठं संकुल त्यांनी उभं केलं आहे, सगळ्या सुविधा आहेत। हे शिक्षण घेण्यासाठी अगोदर कित्येक वर्ष या कोकणातल्या मुलामुलींना मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, बेळगाव अशा शहरात जावं लागत होतं। ते शिक्षण सर्वच मुलं घेऊ शकत नव्हतं परिस्थितीमुळे।
ज्यांच्याकडे थोडीफार आर्थिक क्षमता होती अशीच मुलं त्या ठिकाणी ते शिक्षण घ्यायचे. पण ते या आता भोसलेंच्या या प्रयोगामुळे, भोसले नॉलेज सिटीमुळे तोही विषय आता चांगल्यापैकी झालेला आहे आणि त्याच्यातून अनेक मुलं, म्हणजे आता ती कोकणातलीच नाही, बाहेरच्या जिल्ह्यातली सुद्धा मुली या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. त्यामुळे जो हा सगळा बॅकलॉग होता तो या खाजगी संस्थांनी म्हणा, सरकारच्या माध्यमातून म्हणा, आणि सगळ्यात शेवटचा विषय असा आहे की जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज होणं हे एक सामान्य गोष्ट नाही आहे. माननीय नारायण राणे पडवे ते स्वतःचं मेडिकल खाजगी सुरू केलंय, MBBSचं शिक्षण सुरू केलं ऑलरेडी. आता जे गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज आहे ते मंजूर झाले, त्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे 2 मेडिकल कॉलेज सुरू आहेत आणि इतर छोट्या मोठ्या संस्था शिक्षण क्षेत्रामध्ये, म्हणजे KG पासून इतर सगळ्या पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत किंवा इतर काही जे आत्ता नवीन जे सगळे टेक्नॉलॉजीचे सगळे जे एज्युकेशन आलेले आहेत, स्किलवर आधारित काही एज्युकेशन आले, कौशल्यावर आधारित शिक्षण ज्याच्यामुळे रोजगार मिळण्याची खात्री आहे, असेही काही शैक्षणिक उपक्रम आता या जिल्ह्यामध्ये काट टाकतायत. आणि म्हणायला हरकत नाही की पश्चिम महाराष्ट्र, पुणे बिणे या भागाशी आपण स्पर्धा करू शकणार नाहीत, कारण तो फार मोठा हब आहे. पण अगदी सकारात्मक विचार करायला हरकत नाही. कंपॅरेटिव्हली 40 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी शिक्षणाच्या बाबतीत जी काय परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये फार मोठा बदल होऊन आपण त्या दृष्टीने आगेकूच करत आहोत. ही समाधानाची माझ्या दृष्टीने गोष्ट आहे. बरोबर. आणि याचा अनेक फायदा ज्या गरजू विद्यार्थ्यांना हवा होता तो आता मिळू लागलाय. 100% होता. आपल्यासाठी सकारात्मकच अशी बाब आहे. पण या सगळ्यात सर तुमचं अटल प्रतिष्ठान याचं सुद्धा नाव घ्यायला हवं. या माध्यमातून सुद्धा तुम्ही यासारखे उपक्रम राबवत होतात जे विद्यार्थ्यांसाठी, ज्या बालवयीन मुलांसाठी संस्कारक्षम उपक्रम होत होते ते सुद्धा महत्त्वपूर्ण आहेत. त्याबद्दल महत्त्वाची गोष्ट म्हणजे बदलती कौटुंबिक व्यवस्था, बदलची जीवनशैली, यामुळे सामाजिक आणि कौटुंबिक जीवन दिवसेंदिवस खूप त्रस्त झालेलं आहे. पालक खूप त्रस्त आहेत. पालकांच्या अपेक्षा आणि मुलांचं संगोपन, आणि ते संगोपन सगळ्या दृष्टीनं, शारीरिक संगोपन असेल, मानसिक संगोपन असेल, ते लहानपणापासून व्हायला पाहिजेत. या देशामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक मोठी संस्था आहे विद्याभारती म्हणून, ज्याची हजारो शाळा या भारत देशामध्ये आहेत. त्यामध्ये हाऊ टू बिहेव विथ चाइल्ड, म्हणजे मुलांशी कसं वागावं, पालकत्व म्हणजे काय, मुलांच्यावर संस्कार कोणत्या प्रकारे आहेत, मुलांना लहानपणापासूनच अगदी सगळ्या दृष्टीने सक्षम कसं करावं, अशा प्रकारचं शिशु शिक्षण दिलं जातं. आणि विद्याभारतीची ती कन्सेप्ट सातत्याने गेली 18 वर्ष आमच्या अटल प्रतिष्ठानमध्ये आम्ही राबवत आहोत. त्यासाठी प्रशिक्षित दिदी, ज्या त्या ठिकाणी ज्या दिदी आहेत आमच्या, ज्या शिक्षिका आहेत त्या प्रशिक्षित आहेत. दरवर्षी दर 6 महिन्यांनी गुजरात, मुंबई या ठिकाणी त्यांचं प्रशिक्षण होतं 8-10 दिवसाचं. कारण जसजसं मानसशास्त्रीय अपडेट्स होत आहेत मुलांच्या बाबतीत, किंवा ज्या सगळ्या सामाजिक समस्या निर्माण होत आहेत, तर त्या सामाजिक समस्येमध्ये ही लहान मुलं, त्यांचं मानसशास्त्र बिघडलं जाऊ नये, ती दबली जाऊ नयेत, यासाठी त्यांना योग्य प्रकारचं शिशु शिक्षण द्यायचं असेल तर मग त्या दिदीसुद्धा ट्रेन पाहिजेत. म्हणून तोही प्रयोग आहे आणि गेली 18 वर्ष सातत्याने आम्ही तो प्रयोग अटल प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत आहोत. आणि त्यांचे चांगले रिझल्ट पालकांकडून आम्हाला मिळत आहेत आणि समाजामध्ये मिळत आहेत. ती मुलं आज सगळ्या क्षेत्रामध्ये चमकत आहेत. अगदीच. म्हणजे आताचं सध्याचं स्पर्धात्मक युग असल्यामुळे अशा गोष्टी फार महत्त्वाच्या ठरतात. सर, मगाशी तुम्ही जसा उल्लेख केला की मनी ऑर्डरवर जगणारा कोकणी माणूस अशी ओळख होती. शेती आपल्याकडे असायचीच, पण एक ठराविक पिकं घेतली जायची, प्रयोग होत नव्हते, चाललंय ते चाललंय, पारंपरिक पद्धतीनं घडत होतं. मात्र आता शेतीतही प्रयोग होत आहेत, नवनवीन पिकंही घेतली जातात, जी बाहेरच्या ठिकाणी घेतली जातात. बरं, त्यात पेटंटही आपण घेऊ लागलोय आणि आता आपण शेतीत सुद्धा पर्यटन शोधू लागलोय. हे बदल नेमके काय आहेत? महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण 1990च्या दशकामध्ये डंकेल प्रस्ताव स्वीकारला, खाजगीकरण. आणि त्या खाजगीकरणामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली की सरकारी नोकरी हा विषय जवळजवळ संपुष्टात आला. आता सुद्धा खाजगीकरण मोठ्या प्रमाणात सुरू आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये कंत्राटी कामगारी संकल्पना आता वेगाने राबवली जात आहे. त्याची सुरुवात 90 दशकानंतरच झाली. आणि त्यामुळे आपल्याला आपली जी ही माती आहे, आपली ही जी भूमी आहे, या ठिकाणी सुदैवाने परमेश्वराने भरभरून दिलेला आहे.
म्हणजे निसर्ग संपदा एवढी दिलेली आहे की आपण कॅलिफोर्निया नाही, आपणच कॅलिफोर्नियात राहतो, ही वस्तुस्थिती आहे. मग अशा वेळी गेल्या 30 वर्षामध्ये राजकारणाच्या दृष्टीनं, राजकीय इच्छेनुसार, इच्छाशक्तीच्या दिशेनं जो काही प्रयत्न प्रामाणिकपणे व्हायला पाहिजे होता तो थोडाफार झाला, तेवढा तो प्रयत्न झालेला नाही. मग ते श्रेयवादाचं राजकारण असेल, आणखी काही व्यक्तिगत हेवे द्याव्याचं राजकारण असेल, हे घटक काही कारणीभूत असू शकतात. परंतु आता गेल्या नजीकच्या 8-10 वर्षामध्ये इथला जो स्थानिक भूमिपुत्र आहेत त्या स्थानिक भूमिपुत्राला हे समजलेलं आहे की या आपल्या मातीतून आपण सोनं उगू शकतो आणि आत्मनिर्भर होऊ शकतो. कारण कृषी या विषयामध्ये आता नवीन नवीन प्रयोग होत आहेत, नवीन नवीन तंत्रज्ञान, नवी बियाणं, त्याला अनुसरून सगळे जे संशोधन चालू आहे. म्हणजे या देशामध्ये सगळ्यात ॲग्रिकल्चरल रिसर्च करणारी, आदर्श आणि प्रभावी काम करणारी संस्था आहे ती बारामतीला शरद पवारांची. तर त्या ठिकाणी सुद्धा आता इकडची काही जी युवक तरुण ती तिथं जायला लागलीत, नेमकं ते ज्ञान अवगत करायला की त्या ज्ञानाचा उपयोग करून आपल्या जिल्ह्यामध्ये या पद्धतीनं काय उपयोग करता येईल. दुर्दैवाने काय झालं मधल्या काळामध्ये, त्याला मग विविध पक्षाचे राजकीय नेते जबाबदार आहेत हे मी ठामपणे सांगू शकतो की मोठ्या प्रमाणात इथं हे सोनं, ही जमीन विकली जायला लागली. परप्रांतीयांनी बरीच जमीन घेतली. परप्रांतीय इथे येऊन मोठ्या प्रमाणात हजारो शेकडो एकरमध्ये मोठमोठ्या रबर प्लांटेशन वगैरे सगळे विषय त्यांचे सुरू झाले. आता ह्या 3-4 वर्षामध्ये ती एक सजगता निर्माण झाली इथल्या शेतकऱ्यामध्ये, तरुणामध्ये की नाही, आपल्याला आता नोकरी मिळणार नाहीत, आपण आपल्या नोकरीच्या मागे लागता कामा नये, तर इथं ज्या काय आपली जमीन आहे त्या जमिनीमध्ये आपण हे नवीन प्रयोग सुरू केले पाहिजेत. अशी काही जमिनी होत्या, अशी काही स्थळं होती की जी समुद्रापासून जवळ असतील किंवा आंबोलीसारख्या हिल स्टेशनमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या काही जमिनी असतील, काही छोटे मोठे जे बीचेस आहेत त्या ठिकाणी असतील, अशा ठिकाणी काही धरणाच्या काठावर असतील, तर अशा ठिकाणी काही युवकांनी बँकेचं आर्थिक सहाय्य घेऊन, काही जणांचं त्या क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शन घेऊन आता त्यांनी कृषी पर्यटन ही संकल्पना राबवायला सुरुवात केली आहे. माझ्या माहितीप्रमाणे आता या जिल्ह्यामध्ये निश्चितपणे 20पेक्षा जास्त कृषी पर्यटन कार्यरत आहेत आणि ते चांगली चालत आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये काही त्यांच्या अडचणी आल्यात, कारण एक गोष्ट खरी आहे की तुम्ही आता या सगळे प्रयोग करत असताना, आत्मनिर्भर असताना शासनावर अवलंबून उपयोग राहण्याचे आता दिवस नाही आहेत. आपण आपल्या पद्धतीनं जिथं काही अडचणी असेल तर त्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन मार्गक्रमण केलं पाहिजे. आता इथं बघा माडखोलचं धरण आहे, त्या माडखोलच्या धरणाच्या शेजारी तिथलेच एक रहिवासी आमचे मित्र आहेत ते प्रमोद सावंत यांनी एक तिथं फार्म हाऊस सुरू केलं आहे. चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळतोय. घोमड्याला आमचं एक भाऊ सामंत नावाचे ग्रस्त आहेत, त्यांनी 5 वर्षापूर्वी तिथं घोमड्याला एक रिसॉर्ट टाकून ते सुरू केलेले आहेत. इकडे हा जो भोगव्याचा पट्टा आहे तर भोग्यामध्ये शेखर सामंत म्हणून त्याने तिथं डेव्हलपमेंट काही जी हेरिटेज जे संकल्पना घेऊन त्यांनी राबवलेली आहेत किंवा परंपरागत मालवणी पद्धतीचं वातावरण निर्माण करणारे जे काही कॉटेजेस बांधलेत, तिथं या जगातले सर्वोत्कृष्ट जागतिक कीर्तीचे खेळाडू सचिन तेंडुलकर सुद्धा येत आहेत. हा एक बदल आहे. म्हणजे हा एक बदल आहे. त्या तिकडच्या तुमच्या जो भोगव्याचा आणि जो परिसर आहे कोंडुरा वगैरे त्या भागामध्ये हे प्रयोग आता मोठ्या प्रमाणात होते आणि तिथं देशातला नव्हे तर जगातला टुरिस्ट आकर्षित होतोय. हे आपण वेळोवेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतो, वाचतो. त्यामुळे तो एक विषय आहे. त्याच्या अनुषंगाने आता म्हणजे शरद पवारांनी खरं म्हणजे तो कन्सेप्ट आपल्या सिंधुदुर्गामध्ये राबवला. ते मुख्यमंत्री असताना फलोत्पादन, ज्यावेळी ते मला वाटतं प्रवीणभाई भोसले त्यावेळी राज्यमंत्री होते, पालकमंत्री होते आणि त्यांच्या काळामध्ये हा सगळा अभ्यास करून शरद पवारांनी तो फलोत्पादनाची संकल्पना राबवली. त्या फलोत्पादनामुळे जे काही सबसिडी असेल किंवा इतर जे काही शासकीय स्तरावर मदत असेल त्याचा उपयोग करून अशा प्रकारची काही परीक जमीन आहे मोठ्या प्रमाणात, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता तुमची ह्याची लागवड होते, कशाची, काजूची. त्यापासूनही शेतकरी उत्पन्न घेतोय. कोकमला एक आयुर्वेदिक मान्यता मिळालेली आहे. कोकमचे बाय प्रोडक्ट पण मोठ्या प्रमाणात आता होत आहेत. तर कोकमची लागवड करण्याच्या दृष्टीनं म्हणजे कोकण कृषी विद्यापीठाने त्याचं सर्च करून कलम नवीन तयार केलेली आहेत. इकडे आपल्या वेंगुर्ल्यामध्ये फळ संशोधन केंद्र आहे, तिथं हा विषय आहे. तर अशा प्रकारची मोठ्या प्रमाणात लागवड करून एक त्या ठिकाणी व्हॅल्यू ॲडिशन करून इथं एक
स्वावलंबी आर्थिक क्षमता सगळ्यामध्येच म्हणजे तरुण तरुणी असतील आणि ज्या गावामध्ये ज्या काही आमच्या महिला भगिनी आहेत ज्या बचत गटाच्या माध्यमातून हे काम करतायत त्यांच्याही जीवनमानामध्ये हे आर्थिक सुधारणा झालेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे कृषी पर्यटन आणि हे कृषी तंत्रज्ञानाचे नवीन नवीन प्रयोग आत्मसात करून त्या दृष्टीनं एक नवीन निर्मिती करणं या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात चांगले सकारात्मक बदल आपल्याला पाहायला मिळत आहेत. ग्रामीण मधली कष्ट करणारी आमची महिला भगिनी सुद्धा आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होताना आपण पाहत आहोत. आर्थिक सक्षमता येण्यासाठी आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे बांबू शेतीचा. बरोबर. जो पहिल्यांदा पारंपरिक पद्धतीने केले जायचे काही मोजकेच घटक होते ते परंपरेनुसार त्यावर प्रक्रिया करायचे वस्तू तयार करायचे. मात्र आता आर्थिक कणा होतोय की काय अशा पद्धतीनं बांबू शेतीकडे पाहिलं जातं त्याबद्दल काय सांगता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण विचारलात. या प्रश्नाच्या अनुषंगाने काही वास्तव माहिती आपल्या दर्शकांसमोर जाणे गरजेचं आहे. सुदैवाने या देशाचे पर्यावरण मंत्री सुरुवातीला अटलजींच्या मंत्रिमंडळात जेव्हा सुरेश प्रभू साहेब होते मला विचारलं तर शाश्वत विकासासाठी धडपडणारा एक वेडा माणूस आहे असं मला म्हणावं लागेल. सुदैवाने गेली 25-30 वर्ष मी त्यांच्याबरोबर काम करतोय. तर त्यावेळी त्यांनी ह्या बांबूमध्ये फार मोठी ताकद आहे फार मोठी इकॉनॉमी लपलेली आहे हे ओळखलं होतं. आणि त्यावेळी त्यांनी आपल्याच जिल्ह्यातले संजीव करपे जे आज मोठ्या प्रमाणात नॅशनल इंटरनॅशनल लेवलवर बांबूमध्ये काम करतायत मोठमोठ्या संस्थावर शासकीय निमशासकीय संस्थेवर ते पदाधिकारी आहेत ते काम करतायत. दुसरे आमचे मित्र आहेत होडावडेकर या दोघांनी त्यावेळी या बांबू या विषयात लक्ष घातलं. खरं तर बांबू ही संकल्पना मुळात अशी आहे की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आपण उदाहरण घेऊया की जी बौद्ध समाज आहे त्या बौद्ध वस्तीवर त्या डाया तयार करणं वगैरे जे काय सुप बिप आपण किंवा काय टोपल्या विपल्या जे म्हणतो तर तेच तेवढ्यापुरतं ते सीमित होतं. आणि दुसरा उपयोग त्याचा असतो होता की जेव्हा एखाद्याचं निधन झालं तर तिरडीसाठी आपण बांबू वापरायचो. त्यामुळे बांबू हा आड्याक किंवा मळ्याक ही एक संकल्पना रूढ झालेली होती. परंतु ह्या बांबूमधली ताकद ओळखून काही चीनमधल्या काही इनबार सारख्या ज्या मोठ्या संस्था बांबूमध्ये ज्यांनी मोठी इकॉनॉमी चीनमध्ये निर्माण केलेली आहे अशा काही संस्थांबरोबर ह्याला जोडून दिलं आणि तो प्रयोग त्यांनी सुरू केला. सुरुवातीची एक साधारण 10-12-13 वर्ष ही माणसं अंधारात चाच पडत होती. खूप संघर्ष केला त्या माणसाने खूप संघर्ष केला आर्थिक संघर्ष केला मानसिक संघर्ष केला आणि त्याच्यातून हळूहळू त्यांना एक मार्ग सापडला. आणि आज परिस्थिती अशी आहे की कुडाळमध्ये तुम्ही जर गेलात तर कुडाळमध्ये हे सगळे मोठे प्रोजेक्ट सुरू आहेत. चिवार म्हणून एक शासनाच्या अनुदानाने खादी ग्रामोद्योगच्या एक प्रयोग चालू आहे की ज्याला मोठमोठे सगळे देशातली मोठी मोठी माणसं त्या ठिकाणी तो चिवारचा प्रोजेक्ट पाहायला येतात. त्यानंतर इथं आता त्यांनी पिंगुळीला एक साधारण 8 एकरमध्ये हा बांबूचा मोठा एक प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. आणि ह्या बांबूचे आता नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवल त्याला मोठ्या मोठ्या ऑर्डर्स मिळत आहेत. मोठी मोठी हॉटेलं ब्रिजेस वगैरे बनवली जातात. विमानतळावर काही डेकोरेटिव्ह बिल्डिंग्स बनवल्या जात आहेत ऑलरेडी झाल्यात सुरू. तुम्ही जर दिल्लीला गेलात तर दिल्लीमध्ये जे आपले बरेचसे केंद्रीय मंत्री आहेत या केंद्रीय मंत्र्यांच्या बंगल्यावर जे फर्निचर आहे ते कुळामधल्या कॉन्ड्रॅक्टने बनवलेलं बांबूचं फर्निचर आहे. या सगळ्या चळवळीचं बांबूच्या या सगळ्या यशाचं यशोगाथेचं वर्णन आपल्या देशातले कार्यसम्राट केंद्रीय मंत्री नितीन गडकरी वारंवार वेगवेगळ्या मीडियामधून करत असतात. आम्ही आमच्या कानाने ऐकलेलं आहे. त्यामुळे आता सरकारलाही उशिरा समजलं. मधल्या काळात कसं झालं की बांबू ही गवत आहे की वनस्पती आहे अशा प्रकारचा एक टेक्निकल प्रश्न आला. त्याच्यावरही संसदेमध्ये चर्चा झाली. त्यामध्ये प्रभू साहेबांचं एक फार मोठं योगदान आहे. त्याच्यामध्ये ते असं झालं की ते गवत आहे म्हणजे इतर वन खात्याच्या काय म्हणतात त्या परवानग्या बिरंग याच्यात ते सगळं अडकायला नको. आणि तो सगळा विषय झाल्यानंतर आता त्याला एक वेगळी गती मिळालेली आहे. त्याचे बाय प्रोडक्ट तयार होत आहेत. त्याचा एक छोट्या मोठ्या टाकाऊपासून टिकाऊ अशा बऱ्याच वस्तू तयार होत आहेत. त्याचे ब्रिजेस बांधले जात आहेत. त्यानंतर कॉटेजेस बांधले जात आहेत. मोठमोठी हॉटेलं बांधले जात आहेत. हा विषय आता परदेशात सुद्धा अनेक ठिकाणी हे त्याने प्रोजेक्ट उभे केलेले आहेत. दिल्लीमध्ये उभा केलेला आहे. आणि याचं आता जे सगळी काही ताकद होती ज्या बांबूमध्ये एक सामर्थ्य होतं इकॉनॉमीच्या दृष्टीनं त्यानंतर एक रोजगाराच्या दृष्टीनं ग्रामीण रोजगाराच्या दृष्टीनं हे सरकारच्या लक्षात आलं.
आणि सरकारच्या लक्षात आल्यानंतर केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासन यांनी आता मोठ्या प्रमाणात संपूर्ण देशात एक मोठ्या प्रमाणात बांबू लागवडीचा एक टास्क आता सुरू केलेला आहे, ज्याच्यामध्ये काल 8-10 दिवसापूर्वी जो एक विषय झाला, ज्याला ते संजीव करपे स्वतः त्या कार्यशाळेला उपस्थित होते. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन माननीय मुख्यमंत्र्यांना दाखवलं गेलं, ज्याला पाशा पटेल पण होते. पाशा पटेल पण या चळवळीत आहेत, जे कामगार किसान नेते आहेत. तर त्यावेळी दाखवलं गेलं, त्यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी असा निर्णय घेतलेला की बांबू लागवडीमध्ये जे 1 एकरमध्ये जो कोण लागवड करेल त्याला साधारण 60 लाखाचं अनुदान वगैरे, नेमकं मला काढा म्हणून तेवढाच आकडा असेल, अशा प्रकारचं अनुदान वगैरे देऊन ती एक चळवळ मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात सुरू करायची. त्यामुळे सरकारने त्याच्यातलं सामर्थ्य ओळखून आता बांबू लागवडीवर आधारित हे सगळे प्रोजेक्ट, त्याला काही मोठ्या प्रमाणात मदत करणं, बँकाच्या मार्फत बँक सहाय्यता करणं, असे सगळे विषय करून आज बांबू हा देशाच्या नव्हे तर जगाच्या केंद्रस्थानी आलेला आहे. आणि आम्हाला या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे. सुरेश प्रभूंचा आहे, संजीव करपेंचा आहे, होडावडेकरांचा आहे की या माणसांनी ही सुरुवात आपल्या इथं महाराष्ट्रात कुडाळमध्ये केली आणि आज ती केलेली सुरुवात आज आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन पोहोचली. आणि त्याची दखल भारत सरकारला घ्यावी लागली, महाराष्ट्र शासनाला घ्यावी लागली, अनेक NGOना घ्यावी लागली आणि कृषी क्षेत्राला घ्यावी लागली. त्यामुळे ह्याच्या पुढच्या काळामध्ये बांबू हा जो विषय आहे, हा बांबू विषय ग्रामीण रोजगार देणारा, आर्थिक बळकटीकरणाला पोषक असा आहे. नक्कीच यातून उत्पन्नाचं नवं साधन निर्माण होतंय, त्याचा फायदा आपल्या अनेक शेतकऱ्यांनी घ्यावा अशीच आता आशा बाळगूया. सर, निसर्गानं कोकणला भरभरून दिलं, त्यात आता अनेक जंगल सफारी सारखे मार्ग निर्माण होत आहेत, उत्पन्नाचं एक साधन निर्माण होतंय आणि आपल्याकडे जगप्रसिद्ध धार्मिक स्थळं आहेत ज्याची तोड आणखीन कुठेच नाही आहेत. तर या सगळ्याचा फायदा आपल्या कोकणाला कशा पद्धतीनं होतो? महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 97 नंतर या धार्मिक स्थळांना जोडणारे जे काही रस्ते होते, कारण कुठच्याही प्रकारचं पर्यटन म्हटलं की ज्या मूलभूत सुविधा महत्त्वाच्या असतात. 97 नंतर काही प्रमाणात या सगळ्या धार्मिक स्थळांना जोडणारे रस्ते वगैरे झाले, ते नाकारता येणार नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या जिल्ह्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विशेषतः, म्हणजे दक्षिणेकडची काशी म्हणून ज्याला ओळखलं जातं, असं सगळ्यात मोठं धार्मिक स्थळ म्हणजे आपली आंगणेवाडी, की ज्या आंगणेवाडी यात्रेला सगळे राजकीय नेते, सगळे मंत्री संत्री खासदार नगरसेवक, मला वाटतं जवळजवळ अर्धी मुंबई लोटलेली असते, पूर्ण मंत्रिमंडळ देत असतं आणि हे लाखो लोक येत असतात. आणि ते लाखो लोक येत असतात, त्यामुळे तिथली जी व्यवस्था आहे ती व्यवस्था चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजेत. तिथं चांगली प्रसाधने पाहिजेत, स्वच्छतागृह पाहिजेत, चांगले रस्ते पाहिजेत, इतर व्यवस्था पाहिजे, पार्किंगचा मुद्दा, पार्किंग, हे सगळं वाहतूक, दळणवळण, सगळ्या गोष्टी आहेत, ज्या मूलभूत गोष्टी आहेत त्या व्हायला पाहिजेत. अशा प्रकारची मागणी तिथले आंगणेवाडीचे जे सगळे आंगणेवाडीचे देवस्थान समितीची माणसं असतील, तिथले लोक असतील, लोकप्रतिनिधी असते, करत होते. थोडाफार विषय तो डेव्हलप होत गेला. सुदैवाने आता काही प्रमाणात त्या ठिकाणी प्रसाधनगृह आणि इतर सुविधा होत आहेत. त्यामुळे धार्मिक स्थळांचा जिल्ह्यातला विचार करता अंगणेवाडी असेल, कुणकेश्वर असेल, इकडे आपलं सोंदुर्लीचं देवस्थान असेल, अशी जी काही देवस्थानं आहेत, ही देवस्थानं अजूनही त्या दृष्टीनं विकसित करण्याची गरज आहे, जेणेमुळे जो येणारा भाविक आहे त्या भाविकाला कोणताही त्रास नव्हता, सुखासमाधानाने आनंदाने दर्शन घेता येईल. त्या दृष्टीनं जी संबंधित यंत्रणा आहे, जे संबंधित खातं असेल, त्यांनी त्या दृष्टीनं प्रयत्न करायला पाहिजे असं मला वाटतं. सर, साहसी पर्यटन सुद्धा वाढलंय. मग अशी मी जसा उल्लेख केला की जंगल सफारी सारखे पर्याय समोर येतात, तर कशा पद्धतीने हे डेव्हलप होत आहे सध्या? काही उदाहरणं देऊ शकाल? सांगतो तुम्हाला की आपला जो पूर्ण सह्याद्री पट्टा आहे, म्हणजे ज्या सह्याद्री पट्ट्याच्या जतनासाठी, संवर्धनासाठी कस्तुरीरंगन समिती, माधवराव गाडगिळ समिती, हा सगळा मोठा इतिहास आपल्याला माहीत आहे. तर त्या समितीने दिलेले अहवाल, त्यावर पुन्हा सरकारच्या कार्यवाही वगैरे, हा सगळा इतिहास जमा विषय झाला. परंतु सह्याद्री पट्ट्यातल्या सारखी जैवविविधता ही इतर कुठेही आपल्याला आढळत नाहीत. जैवविविधता कशाची आहे की अनेक प्रकारचे प्राणी आहेत,
कीटक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे औषधी वनस्पती आहेत. आता परवा आरवलीला एक कार्यक्रम झाला, प्रभूसाहेबांनी आयोजित केला होता आणि त्याला सन्माननीय आयुष मंत्री आणि पर्यटन मंत्री श्रीपाद नाईक आले होते. त्यांच्याबरोबर चर्चा करताना हा विषय झाला की इथल्या सगळ्या औषधी वनस्पतीवर आधारित, म्हणजे औषधी वनस्पती आधारित आपल्याला काही मेडिसिन हे करता येतील इथंच प्रक्रिया करून. त्यासाठी औषधी वनस्पतीचं संशोधन करून त्याची लागवड करून ही सगळी पुढे प्रक्रिया करता येईल. म्हणून अशा प्रकारचा एक प्रकल्प माननीय श्रीपाद नाईक साहेबांनी मंजूर केला आहे आणि तो बहुतेक दोडामार्ग तालुक्यामध्ये तो होतो आहे. परवा चर्चा झाली, तो म्हणाल थोडा तो रखडला काही कारणामुळे, पण आता त्याला अंतिम मान्यता मिळाली असं श्रीपाद भाऊ परवा म्हणाले. हा पण हा जर आंबोलीचा पट्टा बघितलात ना तर आपल्या ते मीडियामध्ये तो विषय खरा येत नाही आहे. पण जी मुलं म्हणजे झुलॉजी, बॉटनी वगैरे ह्या विषयामध्ये MSc वगैरे करतायत, पोस्ट ग्रॅज्युएशन करतायत, जी काही या जैवविविधतेच्यावर आधारित, या विविध वनस्पतीवर आधारित बॉटनी या विषयाच्या संदर्भित रिसर्च करतायत, अशी देशातली नव्हे तर परदेशातल्या बऱ्याच विद्यापीठातली मुलं ही आंबोलीसारख्या ठिकाणी येऊन जंगलात राहून त्या ठिकाणी बारीक सारीक जे कीटक असतील, वेगवेगळ्या रंगीबेरंगी प्रकारचे बेडूक असतील, साप असतील, या सगळ्याचे फोटो काढून त्याचं ते सगळं निरीक्षण करून वगैरे त्याच्यावर आता ते अभ्यास करतायत. हे सगळं चाललंय हे मीडियामध्ये चुकून कधीतरी येतं, पण ह्याची गरज आहे की परदेशातल्या विद्यापीठातली शिकणारी मुलं, संशोधन करणारी मुलं, निसर्गवेडी मुलं, काही निसर्गवेडे लोक पण येत आहेत. साहसी पर्यटन जो विषय आहे ना, साहसी पर्यटनाला प्रचंड प्रमाणात आपल्याकडे स्कोप आहे. म्हणजे रोपवे सारखे जे विषय आहेत ना, हे विषय आपल्याकडे नाही झालेले आहेत. इतर ठिकाणी या विषयातून लाखो रुपयाचा रेव्हेन्यू जमावला जातो, तर हे विषय झालेले नाहीत. हा जो सगळा पट्टा आहे ते जरा सुरू झालेलं रोपवेचा तो हा जो सगळा पट्टा आहे ना, हा पट्टा निसर्ग संपदेने जैवविविधतेने परिपूर्ण आहे. पण त्याचं संवर्धन, त्याच्यावरचं संशोधन हे सगळं जर लोकांसमोर आलं आणि त्या दृष्टीनं जर अवेअरनेस निर्माण झाला तर त्याचा निश्चितपणे पर्यटनाच्या दृष्टीनं मोठा उपयोग होऊ शकतो, याबद्दल शंका नाही. नक्कीच. आता देशभरातून जर लोक आपल्याकडे येत आहेत, त्यावर अभ्यास करतात, तर हे स्थानिकांमध्ये कुठेतरी जाणं गरजेचं आहे, स्थानिकांमध्ये त्याची जनजागृती होणं गरजेचं आहे. सर, आता या आपण बऱ्याच गोष्टी बघितल्यात, पण त्याचबरोबर सांस्कृतिक वारसा सुद्धा आपल्या कोकणला फार मोठा होता. म्हणजे आपली पारंपरिक लोककला असलेली दशावतार असेल, त्यानंतर ठाकर समाजाचे कठपुतलीचा खेळ जो होतो त्याला आपण पाहिलं. गंगावणे सरांना त्यासाठी पद्मश्रीनं सन्मानित सुद्धा करण्यात आलं. आणि आपल्या सावंतवाडीचा गंजिफा असेल, लाकडी खेळणी असेल आणि अनेक अशी जुन्या गोष्टी होत्या, सांस्कृतिक वारसा होता, मनोरंजनाची अनेक साधनं होती. हे कुठेतरी लोप पावत जाते असं वाटते, किंवा कुठेतरी त्याचं महत्त्व थोडं कमी झालं असं वाटतंय. मी आपल्या मताशी सहमत आहे की नाही म्हटलं तरी ज्या आपल्या पारंपरिक कला आहेत, प्रथा आहेत, रूढी आहेत, परंपरा आहेत, तर त्याचं जतन आणि संवर्धन केलं पाहिजे. ह्याचं कारण असं आहे की तो आपला सगळा आपल्या सामाजिक पद्धतीचा, जीवन पद्धतीचा एक व्यासपीठ आहे, एक स्थिर असं एक व्यासपीठ आहे की ज्याच्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न करायला हवा. आपण ज्या विविध कलांचा उल्लेख केला त्या कलांच्या संदर्भात जर आपण बघायला गेलं तर पूर्वीचा काळ असा होता की मनोरंजनासाठी ही दशावतारी नाटकं म्हणा, भातुकलेची खेळ म्हणा, जादूचे प्रयोग म्हणा, किंवा तुमचं नाटकं जी व्यावसायिक रंगभूमीची वगैरे विविध कंपन्यांची नाटकं यायची ती नाटकं म्हणा, किंवा साहित्यिक कार्यक्रम असायचे, चर्चात्मक कार्यक्रम असायचे मोठमोठ्या साहित्यिकांचे. त्यावेळी लोक त्याला भरभरून प्रतिसाद द्यायचे, कारण त्यावेळी इतर कुठचंच मनोरंजनाचं साधन नव्हतं. आज आपण सगळे या स्मार्टफोनमध्ये अडकलोय 24 तास. त्यामुळे आणि आपल्याला जे काय बघायचं असेल ते आपण क्लिक केलं की ताबडतोब ते आपल्याला बघता येतं. तुला वाटलं एखादी अमुक रेसिपी पाहिजे, तू त्याच्यावर गेली की तुला पूर्ण रेसिपी मिळते. त्यावेळी हे सगळं नव्हतं, त्यामुळे तो एक लोकांचा प्रतिसाद होता. त्यामुळे त्या सगळ्या कला त्यावेळी जिवंत होत्या आणि त्या विकसित होत होत्या. आता जो तुम्ही पिंगुळीच्या आपल्या गंगावणे साहेबांचा विषय केला, ज्याला पद्मश्री मिळाली, त्या माणसाने आपलं पुरं आयुष्य त्याच्यात वेचलं. ती कला जिवंत राहिली पाहिजेत, त्या कलेचा प्रचार प्रसार संवर्धन व्हायला पाहिजे,
यासाठी त्यांनी खूप खस्ता केल्या आहेत. आर्थिक खस्ता केल्या, शारीरिक खस्ता केल्या, कौटुंबिक लोकांना त्यांच्या कुटुंबालाही त्याचा त्रास झाला, पण त्याला चांगलं फलित मिळालं. आज त्या कलेला एक वेगळा आयाम त्या पुरस्कारामुळे मिळाला आणि आज बऱ्याच ठिकाणी त्यांना निमंत्रित करतात. त्यांचा मुलगा जो आहे चेतन म्हणून माझा मित्र आहे, तो अनेक ठिकाणी ते प्रयोग करतो आहे. दशावतारी कलेचं तेच आहे. दशावतारी कलेला अगोदर कसं होतं की ग्रामीण भागामध्ये जत्रोत्सवाच्या निमित्तानं किंवा इतर कुठच्या तरी धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं जे प्रयोग व्हायचे त्याला प्रचंड प्रतिसाद असायचा, म्हणजे बसायला जागा नसायची. आज तुम्ही जर गेलात तर 100-150 सुद्धा माणसं नसतात. त्याचं कारणही आहे. किंवा तुम्ही जो राजवाड्यातल्या गंजिफाचा विषय केलात, राजवाड्यामध्ये जी सगळी कला जोपासली गेलेली आहेत, म्हणजे त्यांचा गंजिफा असेल, इतर काही त्यांच्या कलाकृती असतील, त्याचं खरं श्रेय सगळं स्वर्गीय शिवरामराजे भोसले यांना द्यावं लागेल. ते ज्यावेळी आमदारही होते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये ते होते आणि त्यावेळी हस्तकला महामंडळाचे त्यांना अध्यक्ष केलं होतं. आणि हस्तकला महामंडळाचे अध्यक्ष राहिल्यामुळे त्यांना मिळालेल्या संधीचा उपयोग करून ही जी कला आहे ती विकसित करण्याचा त्या लेवलवर त्यांनी प्रयत्न केला. त्या माध्यमातून काही लोकांना रोजगारही मिळाला, त्याच्यातून काही कलाकारही निर्माण झाले. पण त्यांच्या पश्चात नंतर ज्या सत्स्वशीलादेवी भोसले होत्या, ज्यांच्या 4 वर्षापूर्वी दुर्दैवी निधन झालं, त्यांनी तो विषय ठेवला. म्हणजे जी प्लेइंग कार्ड्स असतात ती सुद्धा रंगून, स्वतः हाताने रंगून ती परदेशात वगैरे त्या पाठवायच्यात. मी बघितलंय ते. आताही त्यानंतरही त्यांच्या ज्या आता नाथसून आहेत, म्हणजे युवराजांच्या लखमराजांच्या पत्नी श्रद्धा देवी, त्यांनी आता आपल्या राजवाड्यामध्ये 5 स्टार हॉटेल सुरू केलेलं आहे. एक सगळं ते हेरिटेज सगळं मेंटेन केलेलं आहे. आणि ते काय होतं की ते त्या हॉटेलला आता त्यांना एक चांगला प्रतिसाद का मिळतोय, तर मुळात अमेरिकेमध्ये त्यांनी दोघांनी 4-4 वर्षाचा हॉटेल मॅनेजमेंटची डिग्री घेतलेली आहे. त्यामुळे ते जे रसायन होतं त्यांचं ते व्यवस्थित जुळलं गेलं. म्हणजे ते काही रेसिपी त्या स्वतः मारतात, ते मारतात. आणि बरेचसे परदेशातले पर्यटक तिथं येत आहेत. ते परदेशातले पर्यटक आल्यानंतर ते ह्या विषयाकडे वळत आहेत. गंजिफा आहे, लाकडी खेळणी आहेत, इतर कलाकृती आहेत, या विषयाकडे ते वळत आहेत. त्यांनी आता एक मोठ्या प्रमाणात तो एक प्रयत्न सुरू केलेला आहे की त्याची एक वेबसाईट तयार करायचं, त्याचा प्रचार करायचा, प्रसार करायचा. आता माझ्या माहितीप्रमाणे तिथं जाऊन तुम्ही जर बघितलं तर 15 ते 20 माणसं ते त्या ह्याच्यामध्ये रंगकामाचं वगैरे काम करतायत. त्यांनाही तो रोजगार मिळतो. मध्यंतरी युवराजांशी माझी जी चर्चा झाली एका कार्यक्रमात, त्यावेळी असं ठरलं की हा जो विषय आहे, म्हणजे त्याला एक ठराविक काम द्यायचं, त्याने ते इथं पहिल्यांदा शिकायचं, मग घरी घेऊन जायचं, घरी घेऊन जाऊन त्याने ते रंगवायचं आणि त्या काहीतरी समजा एक 5 वस्तू तयार केल्या तर त्या 5 वस्तूच्या बदल्यात त्याला ह्याने काय जे असेल ती किंमत, ज्यांचा काय मोबदला असेल तो द्यायचा. असा एक त्यांचा आता कन्सेप्ट सुरू होईल. म्हणजे त्यामुळे गावागावामध्ये हाही एक विषय होईल. म्हणजे एक बैठक काम आहे ते. पहिल्यांदा इथं त्याला प्रशिक्षण देऊन ते शिकवून मग त्यांनी ते घेऊन जायचं, असा काही प्रयोग करण्याच्या दृष्टीने ते पावलं उचलत आहेत. त्यामुळे हे जुन्या सगळ्या ज्या पारंपरिक कला आहेत त्या आपण जतन केल्या पाहिजेत. त्याला शासनानेही त्यासाठी काही प्रोत्साहन दिलं पाहिजेत. आज दशावतारी लोकांची आयुष्य खूप कठीण आहे सगळं जगताना, कारण दुसरा त्यांना पर्याय नसतो. त्याला काय तुटपुंजी काय जी पेन्शन मिळत होती मध्यंतरी, लोकाश्रय मिळाला, आता राजाश्रय मिळणं गरजेचं गरज आहे, मागणी गरज आहे. आणि सगळ्यात महत्वाचा विषय असा की अगोदर जे काही कार्यक्रम व्हायचे लाईव्ह, म्हणजे साहित्यिक कार्यक्रम असायचे आणि इतर कार्यक्रम, त्याच्यामध्ये लोकांचं प्रबोधन होत होतं आणि त्या प्रबोधनातून एक सामाजिक व्यवस्था, एक सुदृढ सामाजिक व्यवस्था बळकट होती. आज समाजामध्ये जे वाद चालले आहेत, जो हा काय विषय चाललेला आहे, तो विषयाचं कारण असं आहे की प्रबोधनाची साधनं ही वेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर आलेली आहेत की त्याचा एक वेगळा परिणाम होतोय, अर्ध सत्य पोचवलं जात आहे. तर त्यामुळे ते एक चांगलं वातावरण होतं त्यावेळी. सांस्कृतिक असेल, कलेचं असेल, साहित्याचं असेल, तर ते त्या काळातलं एक मला तर म्हणजे आता आपण सावंतवाडी शहरात बघितलं तर सगळी सिमेंटची जंगलं तयार झालेली आहेत. पण साधारण 40 वर्षापूर्वीची जी सावंतवाडी होती ना, ती सावंतवाडी मस्त टुमदार कौलारू घरं, पावसाळ्यामधलं ते एक चांगलं वातावरण, हा भरलेला संपूर्ण तलाव, हे जे वातावरण होतं ना, ते वातावरण एक आपल्याला म्हणजे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने एक पूरक असं होतंच, पण एक मानसिक आनंद देणारं, समाधान देणारं होतं. पण आता सगळीकडे आपण भौतिक सुखाच्या मागे सगळेच जण रात्रंदिवस एवढे धावत आहोत की त्यामुळे एकतर आपण आपली सगळी जीवनशैली, सगळी जगण्याची स्टाईल बदलून टाकलेली आहेत आणि त्याचे प्रचंड मोठ्या परिणाम आपण भोगतो. म्हणजे पूर्वीच्या काळी
आपल्याला माहीत असेल की आरोग्याच्या दृष्टीने आपण विचार करायला लागलो तर एक ब्रेस्ट कॅन्सर हा असा किरकोळ कुणातरी म्हणतो. आता जसं ताप आणि सर्दीसारखे ब्रेस्ट कॅन्सरचे पेशंट स्त्रियामध्ये आता महिलांमध्ये आढळायला लागलेत. वाढ होते. हे जे सगळे परिणाम आहेत हे सगळे परिणाम आहार, जीवनशैली आणि जीवघेणी स्पर्धा आणि भौतिक सुखाच्या मागे आपण जे धावत आहोत, आपण स्पर्धा अशी करतोय म्हणजे मुलामुलामध्ये सुद्धा स्पर्धा केली जाते. पालक त्याच्यातही गुरफटले जात आहेत. म्हणजे माझा मुलगा असा आहे, माझ्या मुलाला हे केलं ते केलं, हे सगळं मानसशास्त्र त्यांचं बिघडलेलं आहे. त्यामुळे आत्ता या घडीला या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे की बघा चक्र आता उलटं फिरत आहेत. म्हणजे माणसं आयुर्वेदाकडे वळली आहेत. आता अनेक ठिकाणी गेला तर तुम्हाला जेवण किंवा चुलीवरचं जेवण वगैरे असे जे बोर्ड मिळायला मिळत आहेत हे आता मिळत आहेत. म्हणजे मला आठवतं मी जेव्हा सुरुवातीला सावंतवाडीला 40 वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा आनंद भवन मधली भजी जी लाकडाच्या चुलीखाली करायला केल्याची ती खाण्यासाठी तिथं गर्दी असायची. भारतमाता आताचं नाही, भारतमाता पूर्वीचं 5 वाजता तिथं सकाळी पहाटे मस्तपैकी 4-5 प्रकारच्या रेसिपी तयार असायच्या. ते जे सगळं अशी अनेक जुनं विसावा हॉटेल की दक्षिणेकडच्या पदार्थासाठी ते फेमस होतं. तर अशी अनेक त्यावेळेची जी खाद्य संस्कृती वगैरे होती ती आता अभावानेच आपल्याला आढळायला मिळते. आणि त्याच्या शोधात आता काही खवय्ये काही माणसं जात आहेत. पण त्यामध्येही आपण एक वेगळा प्रयोग केला पाहिजे की ते जे सगळे आपण म्हणतो जुनं ते सोनं, खरोखरच जुनं ते सोनं आहे सगळ्या दृष्टीनं. त्या जुन्याकडे वळत असताना आपण नवीन आणि जुनं ह्याची जर योग्य सांगड घातली तर ह्याच्यातून एक चांगला आउटपुट निघू शकेल असा मला विश्वास वाटतो. नक्कीच सर. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे असंख्य बदल घडत आहेत, पण हे बदल घडत असताना कोकणी माणसानं कोकण पण सुद्धा तसंच जपलं पाहिजे आणि त्याची आवश्यकता आहे. तर त्यासाठी आपल्या मानसिकतेत किंवा स्वतःमध्ये काय बदल घडवायला हवेत असं आपल्याला वाटतं? कोकण पण टिकलं पाहिजे तर ते टिकलं पाहिजे. आपण ज्यावेळी पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण करतो त्यावेळी आपण आपला समोर जो बेस आहे, जी संस्कृती आहे ती आपण विसरतो. ती विसरता कामा नये. तर त्याच्यासाठी आपल्या ज्या परंपरा आहेत, ज्या आपल्या ज्या रूढी आहेत, त्या रूढी परंपरा जास्तीत जास्त आपल्याला कशा टिकवता येतील ह्या दृष्टीनं आपण प्रत्येकानेच प्रयत्न करायला पाहिजे. आता या बाबतीत साधं उदाहरण बघायचं झालं, मी त्याच्यावर काही टीका करत नाही, पण एखादा कार्यक्रम असला की एवढ्या मोठ्या आवाजात DJ लावला जातो की ज्याचे आरोग्याचे प्रश्न असतात, अनेकांचे कान जातात त्याच्यामध्ये. पण त्याच्या बदल्यात एक चांगलं संगीत, चांगले आपले पारंपरिक कार्यक्रम आहेत ते जर कार्यक्रम ठेवले तर त्या कार्यक्रमातून सुद्धा समाज प्रबोधन होऊ शकतात. कीर्तनासारखे कार्यक्रम असतात की ज्याच्यातून सामाजिक जडणघडण एक चांगल्या सकारात्मक दृष्टीनं होऊ शकते. पण ते असं होत नाही आहे कारण आपण पाश्चिमात्यांचं अनुकरण जास्त करायला शिकलो आहोत. त्यामुळे जर आपली जी संस्कृती आहे, आपल्या ज्या रूढी आहेत, आपल्या ज्या परंपरा आहेत, ज्या वर्षानुवर्ष चालत आहेत, ज्याच्यातून निकोप आणि अशा चांगल्या समाजाची जडणघडण होते, ही जडणघडण जर टिकवायची असेल तर आपण त्यासाठी आपले हे सगळे जे जुन्या गोष्टी आहेत, जुनी संस्कृती आहेत ती टिकवण्यासाठी प्रत्येकाने आपल्या परीने प्रयत्न केला पाहिजे. तरच ते होऊ शकेल. दुसरा कोणीतरी करेल याची वाट न बघता प्रत्येकाने आपल्यापासून तो विषय सुरू केला पाहिजे. पाश्चिमात्यांचं जे अनुकरण करत असताना ज्या गोष्टी आपल्याला आहेत, म्हणजे ज्या गोष्टीपासून काही फायदा होतोय की उदाहरणार्थ आता पाश्चिमात्यामध्ये काही विषय असे असतात की एक वेळेची शिस्त पाळणं हा एक विषय असतो, तर तो आपण पाहतो. असे काही विषय आपण त्यांचे आत्मसात करायला हरकत नाही, पण सरसकट त्यांचे सगळेच विषय आपण स्वीकारायचे आणि आपण आपलं कुळ मूळ संस्कृती विसरायची, हे मला वाटतं योग्य नाही. ते जतन करण्यासाठी ते सगळं आपण टिकवलं पाहिजेत. कारण आता एकत्र कुटुंब नाही आहेत, विभक्त कुटुंब आहेत. म्हणजे 4 भाऊ असतील तर त्यांचे 4 फ्लॅट असतात. संयुक्त कुटुंब जेव्हा होतं, मोठ्यांचं कुटुंब होतं, त्यावेळी शिस्त होती. संध्याकाळी 7 वाजण्याच्या आत तुम्ही यायला पाहिजे, नाही तर घरातले आजोबा मोठे डोळे टवकारून तुम्हाला जो काय विषय करायचा ते असेल. त्यामुळे एक संध्याकाळी जेवणाच्या पंक्ती सगळ्यांच्या बसायच्या, त्यामुळे त्यावेळी चर्चा व्हायची. तो एक सगळं वातावरण होतं. हे वातावरण तुम्हाला माझ्या मते आता कुठच्याही कुटुंब व्यवस्थेमध्ये कुटुंबामध्ये एक जर ते असेल तर ती माणसं भाग्यवान समजायला पाहिजे. तो सगळा संवाद तुटलेला आहे, विसंवाद वाढलेला आहे. आणि विसंवाद वाढण्याचं कारण असं की आपण नको त्या भौतिक सुखाच्या मागे लागलो आणि पैसा हेच सर्वस्व आहे, पैसा ही गरज आहे, हे सगळं मान्य आहे, पण ते सर्वस्व नाही. म्हणजे एक तुम्ही जर काही आदिवासी भागात गेलात तर आदिवासी भागामध्ये म्हणजे कंदमुळं आणि ते सगळं जंगलातले हे खाऊन जगणारी सशक्त माणसं आजही आपण बघतो आदिवासी भागामध्ये.
ते आनंद असतात त्यांना. बाकी त्यांना अरे मला 2 लाखाचा घड्याळ मिळालं नाही, मला 10,000चा सूट मिळाला नाही, मला विमानाने प्रवास, त्यांचं दुःख नसतं. कारण त्यांचं ते विश्ववाड्यात ते समाधान आहेत. त्यामुळे आहे त्याच्यात जर समाधान आपण मानलं आणि आपले विचार, आपली कुटुंब व्यवस्था, आपली सामाजिक व्यवस्था, आपली संस्कृती, रूढी, परंपरा हे जर आपण चांगल्या पद्धतीने मेंटेन केलं तर आत्ता जे सगळे सामाजिक प्रश्न निर्माण झालेत, तुमच्या माहीत सांगतो की आमच्या अटल प्रतिष्ठानचं जे समुपदेशन केंद्र आहे गव्हर्नमेंटच्या अनुदानावर चालतं. 2 काउन्सिलर आहेत तिथं महिला. साधारण ते 12-13 वर्षामध्ये 1200 ते 1250 प्रकरणं तिथं आलेली आहेत. दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी तालुक्यात कौटुंबिक प्रकरणं, कौटुंबिक विसंवादाची प्रकरणं. आम्ही आमच्या परीनं काउन्सिलिंग करून बरेच संसार आम्ही तिथं. पण त्याच्या मुळाशी सगळ्या गोष्टी आहेत. जीवघेणी स्पर्धा आहे, जलसी आहे, नको त्या गोष्टीचा हव्यास ते आहे. या सगळ्या विषयातून ते निर्माण झालं आहे. म्हणजे नवरा बायकोमध्ये भांडण असतात ते असं असतात, ती बायको सांगते बघा त्या तुमच्या मित्राने आपल्या बायकोला 5,000चं घड्याळ आणलं वगैरे, आणि ह्याच्यातून ते भांडणं आणि भांडणं इतकी कोपाला जात आहेत की ती घटस्फोटापर्यंत जात आहेत. खरं तर ही आकडेवारीच दुर्दैवी आहे कोकण सारख्या भागात. कारण कोकणची एक वेगळी ओळख आहे जिथं संवाद म्हणजे काय, नुसतं एखादं कारणही पुरेसं असतं. मग पाऱ्यावर असतील नाही तर आणि जिथं भेटू तिथं आपला संवाद होतो. मात्र तुम्ही सांगितल्याप्रमाणे अशा विसंवादाच्या गोष्टी घडतायत तर ती खरंच दुर्दैवी म्हणावी लागेल. कारण आता ही जी जीवघेणी स्पर्धा आहे ती आपल्या कोकणात सुद्धा वाढू लागली आहे, तर त्यावर काम सुद्धा करणं गरजेचं आहे. सर धन्यवाद, तुम्ही आलात. एक शेवटचा विषय असा आहे की हे सगळं तंत्रज्ञान, जागतिकीकरण ह्याचे परिणाम या सगळ्यावर आहे. बरोबर. पण हे होत असताना आपण आपला प्लॅटफॉर्म जो आहे तो स्थिर कसा राहील, तो कसा मजबूत राहील, हे सगळं केलं पाहिजे. म्हणजे परिवर्तन अटळ आहे, ते नाकारलं पाहिजे या मताचा मी नाही, पण ते स्वीकारत असताना तो कुठेतरी बॅलन्स केला पाहिजे. निसर्गाचाही बॅलन्स केला पाहिजे, मानवी मूल्यांचाही बॅलन्स केला पाहिजे, तर ते योग्य होईल. बरोबर. धन्यवाद सर, आपण महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलीत, आपले अनुभव आमच्याशी शेअर केले त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. तर हे होते सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर सर. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आधुनिकता सुद्धा अंगीकारायला हवी, बदल सुद्धा आत्मसात करायला हवे. मात्र आपलं जे सत्व आहे, जो आपलेपणा आहे, जो कोकणीपणा आहे, जी पारंपरिकता आहे ती सुद्धा टिकणं गरजेचं आहे. तरच आपलं कोकण या बदलांसह पुढे जाईल असा त्यांनी विश्वासही बाळगलाय. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.